महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या त्या त्या ठिकाणच्या शक्तीपीठांना जाणं, दर्शन घेणं, आशीर्वाद मागणं, मनोकामना पूर्ण करण्यासाठी इच्छा व्यक्त करणं, हे करोडो लोक, लाखो विभाग आहेत. एकट्या इथल्या मंदिरातच काही लाख लोक येतात आणि त्यामुळे सुरुवातीला पहिल्याच दिवशी कोल्हापूर, व्हेरी सेम डे तुळजापूर. गेल्यानंतर मी आणि बायकोने असं ठरवलं की बा ह्या जिल्ह्याचा मी पालकमंत्री आहे, वर्षानुवर्ष विद्यार्थी परिषदेचं विदर्भ मराठा राहिलं, त्यामुळे य म्हणजे अनेक वेळेला मी अमरावतीला अंबामातेच्या दर्शनाला आलो. गेल्या वेळेला मला अमरावती जिल्हा पालकमंत्री मिळाला तो नवरात्रीत मिळाला, त्यामुळे पहिला प्रवास हा अंबाबाईच्या अंबामातेच्या दर्शनाने झाल्यामुळे यावर्षी येणं स्वाभाविक होतं. आता तुमचा पुढचा प्रश्न असेल काय मागितलं, तर ह्या महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने शेतकरी, बरोबरीने महिलांमधलं एका अर्थाने छोटं रूप, शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थी आणि एकूणच सगळे घटक, व्यापाऱ्यांपासून कलाकारांपासून सुखाने राहावेत. त्यावेळेचा पाऊस थोडा चांगला झाला आहे, त्याने मध्येच थोडा फटका मारला अतिवृष्टीने, पण तरी चांगला झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना चांगले भाव मिळावे, कारण चांगले भाव मिळाले की त्या विचारायला काही लागत नाही, तर अशी प्रार्थना केली स्वाभाविकपणे. हे सगळं चालवण्यासाठी लोकशाहीमध्ये सरकार लागतं, तर 2 महिन्याने होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला भरपूर यश मिळावं, सरकार यावं. कारण 14 ते 19 देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना आणि आता 2.5 वर्ष एकनाथजी मुख्यमंत्री असताना किती गतिमान सरकार असू शकतं हे लोकांनी पाहिल्यामुळे लोकांची जी इच्छा आहे की सरकार यावं, त्याला तेथे अधिष्ठान पाहिजे भगवंताचं.